चालू केलं नाही वाटतं गणपतीवर. गणपती भरपूर खेळले. नवीन चारवले. पंचर व्हायला तर झालो पार्टीमध्ये. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा. तर तुमका माहिती जातात की आपण इलो आपल्या मामाच्या गावात म्हणजेच घोडगे या ठिकाणी या गावात इलो. तर आपण मामाच्या मळ्यात इलो म्हणजेच ज्या ठिकाणी काजी आणि लावलेले असतात तर त्या ठिकाणी आपण इलो. तर आज आपण इलो ते म्हणजे जे रतांबे असतात कोकणातले जे रतांबे कोकम ज्याचा करतात ते जे रतांबे असतात जे फळं असतात ते का रतांबे म्हणतात. तर तेच आपण काढून इलं म्हणजे मामाकडे झाडं लावलेली आहेत त्याच्यातच. तर ते आपण काढून घेऊन जातलो. तर चला आपण जाऊया आणि रतांबे काढूया चला. मोबाईल आणला. मला लाथा पोतलास. एवढे उशीर जाता काय गाडी अशी काय चालवतं. काय पाडतं किती उशीर. खडे घातलं. नाश्ता केलो आम्ही आता जर काय राहतो खडे थोडे कोण कर थोडे तुमचा सायलेन्सर मुळे पटपटाव येतं म्हणून सांगितलं. गेलो तो गेलो तो 10 मिनिटात केला. पैसे हो बोल तेच लावले जुने नाही लाव. हो जुने नाही म्हणतात. जुने लावले तर परत येऊचे नाही म्हणतात. तू कुठे गेलास पडलास बघ. पडेल घालणार रे ह्या नाही रे गॅस काय गेला त्याचा पडलो तो पडलं वरती तो दोनच आहे. देख रे पाडते मी एक दोन हातात गावणार आहे. हो तेच मला ते पिकतात मग काही कच्चे पण हे खडे टाकलो काली जाते यायचे नाही ते कच्चे पण टाकू काय. गेलं यस. एक गेलं ते काय पिशवी तर आहे खरं ती. ओमकार खाली जाते. ओमकार हा या घे काय तू समजलं. बरोबर करणार होय मागं जाडो असलं म्हणून झालं तडाख पाया. खराब गेला. बाय बाय बाय. या मेरी अम्मी आज. पण गाडे अरे हे बघा हे गावले आहेत इतकी बघा याच्यातच एका झाडावरचे काढून झालेले आहेत ते आता तड्याचे काढूचे. हे बघा
बाबू खाली जा. बाबू ते एकत्र कर. संध्याकाळी मिठाग्रा गावचा एका तडाक जमताला रे हो. जमताला तुका तडाक मिठागरा काय ट्रेकिंग करूचा जातला तू जमताला तुका जमताला तुका जमताला तुका पण तो आणूच येते का राजस्थान आणि पंजाब आज ना राजस्थान आणि पंजाब आली ना त्याच्यात जिंकणारी ना एक बाहेर राहतले आणि एक काल जिंकली ना काल हरली ना हा गुजरात बरोबर त्याच्याबरोबर काय तो घुसको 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 तर ही पिशवी गावली आहे. आता हे गल्ले काढलं हे बघा हिले आता परत तडे चाललं हे बघा ही एक आता जास्त नाही. कुसके कुसके अरे अरे आता हसाक लागलो अरे अरे हसाक लागलो आता. एका जांभळा गावली दाखव रे जांभळा. ही बघा जांभळा गावली तो खाता जांभळा नाही करवंदा गावली. जांभळा मगाशी खाल्या अरे ब अरे ब आणि याच्यात ह्या गावली रतांबे येते सगळे आणि ह्या झाडावरती आता काढतो मग एकत्र करणार जांभळा काढतो ही बघा हे असं को आंबे मारू गए आंबे ने पण बाजूला मारतो बाजूला मार तुझा त्याला मारू टाकल्यावर मारूच जाय किती पड खाना रे एक भी पडला नाही. मार खडे रे ओमकार ते ओमकार ओमकार तो बघवसच पडलो माहिती हा तेच धर बाबू फोटो काढतो तो टॅग पडला ना कवर घेतो यो पाणी पिताने गोगल लावलं हे बघा तू का नको आम्ही रतांबे काढू किल्लेलं आता हे बघा रतांबे काढलं आणि तडे आता खाली बघू गेलो मामा रतांबे आहेत की नाही आम्ही बघा पिशीभर रतांबे गावले हे बघा म्हणजे एवढी एवढी पिशी गावली हे बघा. ओमकारान काय काम करूक नाही असं सांग. मी धरलंय मी निवडलंय ह्यानी काय काम करूक नाही ह्यानी मी मगाचपासून काय काम करवंद खाली होते. करवंदा काढून खायत होतं नुसतं होय काय करवंदा काढून खायत होतं नुसतं करवंदा काढून खायत होतो
अजिबात निवडूक बिवडूक काही एक नाही आहेत अजिबात. हे बघा हडे काजी बिजी पण लावलेली आहेत. हे सगळीकडे काजी आहेत आणि तडे जांभळं होती आणि तडे पण जांभळं. ती बारक्यातली जांभळं होती, हडे मोठी जांभळं होती. ते खाल्लं की नाही? होय खाल्लं. खाल्लंय मध्ये वाटली. बरी वाटली. किती खाल्लं? खूप खाल्लंय. तुका काय पाडू घे. आणि ह्यो असा RCB वालो आणि हिने घातलं ना चेन्नईवाल्यांचा सुपर किंगवाले CSK वाल्यांचा घातलं ना शी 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 शी. आणि हडे बघा काजी आहे तडे सगळीकडे. खालच्या साईड तडे व्हाळ असा आणि तडे डोंगर आहे होय. तो बघा थंय डोंगर आणि थंयनाच धबधबा येतात थंयसून. तर आता आम्ही जातलो घरात. तडेचे खाली बघू गेले आहेत की रता बेत की नाही. आणि पिशी घेऊन आता आम्ही घरात जातलो. चल मागा ना. कसं दिसतंय? बरं दिसतंय. तर ते ब्राझीलवाले लावतात तसं दिसतंय ना. होय ना. धर तूच लाव बघत. तर आम्ही आता जातलो थोड्या उशिरान घरात. चल खाली जाऊया. पिशीकडे असेल तर आता आम्ही पिशी घेऊन आता खाली जातो. चला तर मजा येईल. हे एक होतं त्याच्याबरोबर. आणि बघूया संध्याकाळी आम्ही मिठा गिराक नाही तर खंय जातलो रे जिमच्या थंय. जिमचा म्हणजे त्या सगळ्यांकडे करतात ना जिमसारखे. थंय जातलो व्यायामाचा. आणि थंय पण काय असा पूल असा थंय जातलो. हे बघा माझ्यासोबत मामाचं जिला मामा पुढे गेलो. तर जाऊया आम्ही आता त्याला. बघा हडे सगळे काजी आहेत आणि ह्या खालच्या साईड एक व्हाळ हडे येत काय तडे खूप वर असतात. चढूचा लागताला एका चढा घेणार नाही काय नाही. ढकले फुल होता बा. कसला आता फुल? काय नाही. त्या कसला तरी फुल आहे का माहित नाही. का अननसचा नाही. ते कसला तरी फुल आहे बघा. हे सांगता अननसचा फुल. अननस बोललाच अननस फुल अशी. खालीच्या घराकडे गुहाळा त्या ठिकाणी नाव गेलेले हे. गेल्या वर्षी नाव गेलेले पण गेल्या वेळी पाणी होता, पाऊस पडलेलो त्याच्यामुळे. आणि तडे एक जांभळण काय पडलेली ती पण तोडलेलं मामाने आणि मी. पाणी असं पडलेली ती तोडलेलं. आणि नाव पण गेलेले पहिल्या दिवशी मी इल्ले तेव्हा. तर गेल्या वेळी पाणी होता, आता अजिबात पाणी नाही तरी. होय ना. हां पाऊस लागा की नाही त्याच्यामुळे पाणी नाही संपला. तर ह्यो बघा ह्यो असा आहेत ना तरी पण जांभळा नाहीत. तर ह्यो हाळ असा ह्याच्यात नाव जातं ते खाली. होय नाही खालच्या ते. आणि ही जळकी वाई आहे. हे जळकी वाई का म्हणतात माहिती आहे? कोण काय असता? काजी असता म्हणून जळकी वाई म्हणत नाही. हडे जळकी वाई म्हणतात म्हणजे जळक्या वाईवर जातो असा. आणि हडे काजी बिजी सगळीकडे आहेत. आणि त्यासाठी काय रे त्या साईड दुसरी वाडी आहे. हां त्यासाठी खची. हां त्यासाठी हेळेवाडी असा. त्याच्यानंतर मळेवाडी आहे. हां मळेवाडी झाली की परत त्याच्या पुढे गारगोटी आहे. हां कोल्हापूर जिल्हा म्हणजे ह्यासाठी कडे कोल्हापूर जिल्हा. आणि हां हिनं चालत गेला त्यानंतर मग कोल्हापूर जिल्हा त्यासाठी पोचतात तुम्ही बघा. आणि त्यासाठी अजून घरा बिरायचं परत हडे डोंगराच्या साठी कवतडे वरपर्यंत घरात. कोणतो गडा? सिंहगड सोनगड ते बघा. त्यासाठी चांगलेला माहीत. त्यासाठी सोनगड आहे वरच्या साईड. आणि हडे धबधबा पावसाळ्यात मस्त वातावरण असतं आणि धबधबा आणि असतं हडे पूर्ण. हां शांत असतात रे पण धबधबा आणि असता यासाठी तो बघा. धबधबा वावतलो काय थांबतलो काय काय मामू तू चल. हे बघा हैतीर ना धबधबा येतात है ना. हे पूर्ण डोंगर आहे बघा. आणि हे बघा हे आंबे पडलेले आहेत सगळे. ह्या झाडाचे आंबे धरले आहेत सगळे. हे बघा ह्याच्यात सगळे पिकले आहेत आंबे. आणि खाली सगळे पडले आहेत.
हे बघ पडले आहेत किती बघ. हे खाता आता मग हडे चावतात आधी खाली खा चावायचं असतं ना. चल चल तर लाच मला दाखव इकडे बघ. अरे बघ हा असं बरोबर बरोबर बरोबर. मटन तुझं नाव म्हण नाव. मटन मटन. चल आता घेऊन आता घराकडे चल घेऊन आम्ही ह्या घेऊन जातो. बॉटल मुंबई बघतो का नको आज जाताना जाऊया.